मी सारिका अजय आपल्या चवीनुसार चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज मी बनवणार आहे मुंबई स्टाईल मसाला टोस्ट सँडविच। त्यासाठी मी इकडे सँडविच मसाला आधी बनवून घेणार आहे। मी इकडे 2 टीस्पून जिरं, 1 चक्रफूल, 1 टीस्पून काली मिरी, 1 टीस्पून लवंग, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून अनारदाना आणि मीठ हे आपल्याला आधी ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे। नंतर त्याची पावडर बनवून अजून त्याच्यामध्ये बाकीचे मसाले पण ऍड करणार आहे, ते मी नंतर दाखवते। इकडे पॅन आपला गरम झाला आहे, त्यामध्ये चक्रफूल, काली मिरी, लवंग, जिरं, बडीशेप, अनारदाना व्यवस्थित आपलं भाजून झालं आहे। आता गॅस बंद करते। आता याची पावडर करून घेऊ। आता यामध्ये मी 1 टीस्पून आमचूर पावडर, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून ब्लॅक सॉल्ट, हाफ टीस्पून जिंजर पावडर, चवीनुसार मीठ, आपला सँडविच मसाला रेडी आहे। आता सँडविचसाठी लागणारी ग्रीन चटणी पाहूया। 1 बंच मी इकडे कोथिंबीर घेतली आहे, त्यासाठी मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, पाव टीस्पून ब्लॅक सॉल्ट, 4 लसणीच्या पाकळ्या, 1 टीस्पून रोस्टेड चना डाळ, चवीनुसार मीठ। मी इथे पालकाची 5 पानं घेतली आहेत, ती मी उकळत्या पाण्यात 2 मिनिटं ठेवली होती। 6 ते 7 कढीपत्ता आणि छोटासा लिंबू थोडं थोडं करून टाकू। आता यामध्ये पालक, हाफ लिंबू, थोडंसं मीठ। मी इथे ब्लॅक सॉल्ट पण आधी टाकला होता, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकू शकता आणि थोडंसं पाणी लागेल। सँडविच ग्रीन चटणी तयार आहे। आता आपण इकडे टोस्ट सँडविचसाठी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत। पॅन आपला गरम झाला आहे। आता मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घेते। आता यामध्ये मी हाफ टीस्पून मस्टर्ड सीड्स, 1 टीस्पून जिरं, थोडीशी कढीपत्त्याची पानं, साईज कांदा, 2 स्मॉल साईज हिरव्या मिरची बारीक चिरून घेतल्या आहे, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट, 1 टीस्पून धना पावडर। मी इकडे 4 मीडियम साईजचे पोटॅटो मॅश करून घेतले आहेत। आता ते याच्यामध्ये ॲड करते। आता यामध्ये मी फ्रोझन हिरवे वाटाणे, तुम्हाला जर आवडत असेल तरच तुम्ही वापरा, हे ऑप्शनल आहे। चवीनुसार मीठ,
1 टीस्पून लिंबूचा रस, सँडविच बटाटा भाजी तयार आहे. मी इथे सँडविच स्टफिंगसाठी भाज्या घेतल्या आहेत. त्यासाठी मी इकडे काकडी, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची आणि बीटरूट सर्व भाज्या मी राऊंड शेपमध्ये कट करून घेतली आहेत. आणि मी इकडे श्रेडेड मोझरेला चीज आणि आपला होममेड सँडविच मसाला. प्रत्येक लेअरवर सँडविच मसाला स्प्रिंकल करायचा. थोडीशी ग्रीन चटणी, मोझरेला चीज, आता आपण सँडविच पॅनवर टोस्ट करून घेऊया.